नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MSGK मराठी या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असं काहीतरी जाणून घेणार आहोत जे ऐकून तुम्हाला आनंद वाटेल। चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया। तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे आहे मी आपल्याला एका ऑनलाईन टेस्टबद्दल माहिती सांगणार आहे। मित्रांनो, ही ऑनलाईन टेस्ट जी आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने एका भव्य स्तरावर घेण्यात येणार आहे। मित्रांनो, पण तुमच्या मनामध्ये प्रश्न उभे राहिले असतील की परीक्षा कधी आहे, परीक्षा मोफत आहे की त्यासाठी काही फीस द्यावी लागेल, किंवा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की परीक्षेमध्ये बक्षिसे काय असतील। तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे। त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ही टेस्ट कशी सोडवायची ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की ही टेस्ट जी आहे कधी आहे। तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे दिनांक 15/12/2021, म्हणजे 15 डिसेंबर रोजी जी आपली भव्य ऑनलाईन टेस्ट आहे ती संध्याकाळी 7 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर घेण्यात येणार आहे। त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, कारण परीक्षेची लिंक जी आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरच टाकणार आहे। तर मित्रांनो, दुसरा प्रश्न उभा राहतो की परीक्षा मोफत आहे की त्यासाठी फीस आहे। या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे की या जगामध्ये काहीही मोफत नसतं, त्यामुळे ही परीक्षा मोफत नाही। थांबा थांबा, कुठेही जाऊ नका मित्रांनो, ही परीक्षा अगदी मोफत आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक फीस द्यावी लागेल, ती म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल। कारण मित्रांनो, जेव्हा आपण बक्षीस वितरण करणार आहोत त्यावेळेस मी तुम्हाला जे आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलचे सदस्य असाल, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल, तरच तुम्हाला बक्षीस मिळतील, त्याशिवाय तुम्हाला बक्षिसे मिळणार नाहीत। त्यामुळे तुम्हाला काय करायचं, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे। तर मित्रांनो, सर्वात शेवटचा आणि सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की परीक्षेसाठी बक्षिसे काय आहेत। या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, पण तुम्हाला काय करायचं, या व्हिडिओमध्ये मी आता तुम्हाला सांगतो की टेस्ट कशी सोडवायची। यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा। त्यानंतर आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही ओपन करा किंवा कमेंट बॉक्स ओपन करा, त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिसेल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे। टेलिग्राम चॅनलला जॉईन झाल्याच्या नंतर दिनांक 15 तारखेला मी संध्याकाळी 7 वाजता ठीक 7:01 आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपल्या टेलिग्राम चॅनलवर एका परीक्षेची लिंक येईल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अर्ध्या तासाचा टाईम असेल परीक्षेचा। परीक्षेमध्ये मी तुम्हाला 50 प्रश्न विचारेल आणि मित्रांनो, हे जे 50 प्रश्न आहेत ते सर्व आपल्या व्हिडिओमधलेच आहेत, बाहेरला एकही प्रश्न नाही। त्यामुळे जर तुम्ही आपले सर्व व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण जाणार नाही, आणि एखादा प्रश्न तुम्हाला येत नसेल तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण हा जनरल नॉलेजचा विषय आहे जे की तुम्हाला माहीतच असतील। आणि मित्रांनो, जर तुम्हाला टेस्टमध्ये परिपूर्ण व्हायचं असेल तर आपले पाठीमागलचे व्हिडिओ पहा, खाली आपल्या चॅनलच्या लोगोवर क्लिक करा आणि आपले जेवढे होतील तेवढे व्हिडिओ पहा। शेवटच्या ज्या 15 व्हिडिओ आहेत त्यामधलेच मी प्रश्न घेणार आहे, त्या व्यतिरिक्त कोणताही प्रश्न नसेल। तर मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतो की परीक्षा कशी सोडवायची। त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी मी टेलिग्राम चॅनलवर लिंक टाकेल त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। लिंकवर टाकल्यानंतर या पद्धतीने त्या ठिकाणी ओपन होईल, त्या ठिकाणी ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल तुमची नाव टाकण्याची जागा, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर किंवा व्हॉट्सॲप नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, कारण जर तुमचा नंबर परीक्षेमध्ये आला तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट कॉल करणार आहोत किंवा आम्ही तुम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू। तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर अशा पद्धतीने टाकायचा आहे। त्यानंतर स्टार्ट बटनवरती क्लिक करायचं आहे, स्टार्ट बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने प्रश्न ओपन होतील, ज्यांचं उत्तर तुम्हाला टिक करायचं आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे। मित्रांनो, अशा पद्धतीने मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यासाठी 15 प्रश्न तयार करून घेतले आहेत, पण तुमच्या जे टेस्ट आहे त्याच्यामध्ये 50 प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण म्हणजे एकूण 100 गुणांची ही परीक्षा असेल आणि अर्ध्या तासाचा वेळ या परीक्षेसाठी असेल। तर मित्रांनो, बघू शकता या पद्धतीने तुम्हाला टिक करून घ्यायचे आणि या ठिकाणी टिक केल्याच्या नंतर तुम्हाला
खाली दिलेल्या सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट बटनवर क्लिक कराल तुम्हाला तुमचा निकाल त्या ठिकाणी दिसेल, तुम्हाला किती मार्क पडले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, आणि तोच मेसेज मला देखील येईल की तुम्हाला किती मार्क पडलेत, तुमचे कोणते प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत, कोणत्या प्रश्नांची उत्तरे चुकलेली आहेत, आणि मी तुम्हाला त्या ठिकाणी मी तुमचे नंबर काढील आणि तुम्हाला फोन लावेल. पण मित्रांनो, त्यासाठीसुद्धा काही अटी आहेत की तुम्हाला जे आहेत तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर कितीही वेळेत देऊ शकता. म्हणजे जर तुम्ही एखाद्या ऑप्शनवरती क्लिक केलं आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे ऑप्शन चुकीचं आहे तर तुम्ही ते चेंजसुद्धा करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर वाटत असेल की आपण या ठिकाणी क्लिक केलं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे नसून दुसरं काहीतरी आहे, तर तुम्ही काय करू शकता, ते चेंजसुद्धा करू शकता. परंतु मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला लगेचच चेंज करावे लागेल. एकदा क्वीज सेव्ह झाल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला एका मोबाईलवरून पुन्हा ती टेस्ट सोडवता येणार नाही. आयुष्यात कधीही काहीही तुम्ही केलं तरी ती टेस्ट तुम्हाला सोडवता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एकदाच काळजीपूर्वक सर्व प्रश्न सोडून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा सर्व प्रश्न बघायचे आहेत की आपले सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत की नाही. त्यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा सर्व निकाल दिसेल आणि मला देखील दिसेल. आणि मित्रांनो, त्यानंतर जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क किंवा एखादा मार्क कमी जास्त जरी असेल तरी तुमचा जर नंबर आला तर मी तुम्हाला त्या ठिकाणी फोन करील आणि तुम्हाला तुमचं बक्षीस मिळून जाईल. तिसरा प्रश्न जो की सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्या प्रश्नाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, तो प्रश्न आहे की बक्षिसे काय असतील. तर मित्रांनो, बक्षिसे एकदम छोटे छोटे बक्षिसे आहेत आणि दोनच बक्षिसे आहेत. मित्रांनो, पहिलं बक्षीस जे आहे 500 रुपये आहे. मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनल अगदी छोटंसं आहे त्यामुळे ह्या यूट्यूब चॅनलवर जी आपण पहिली ऑनलाईन टेस्ट आयोजित करत आहोत त्यासाठी मी फक्त 500 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. यानंतर जर या परीक्षेला चांगला रिस्पॉन्स चांगला प्रतिसाद जर मिळाला तर मी अनेक ऑनलाईन टेस्टचे सुद्धा आयोजन करेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला मोठे मोठे बक्षिसे पाहायला मिळतील. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे दुसरं बक्षीस आहे ते आहे सर्वोत्तम राजा, जो पुस्तक आहे शिवाजी महाराजांचं, ते पुस्तक तुम्हाला मिळणार आहे, ज्याचा दुसरा नंबर परीक्षेमध्ये आलेला आहे. पहिलं बक्षीस आहे 500 रुपये आणि दुसरं बक्षीस आहे सर्वोत्तम राजा, जो पुस्तक आहे शिवाजी महाराजांचं, ते पुस्तक तुम्हाला मिळेल. मित्रांनो, त्यासाठी मी जे आहे तुम्हाला फोन लावील आणि तुमचा अकाउंट नंबर घेईल आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवून टाकेल आणि तुमचा ॲड्रेस घेईल आणि तुमच्या ॲड्रेसवर पुस्तक पाठवून टाकेल. अशा पद्धतीने तुम्हाला बक्षिसे मिळून जातील. आणि मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे जेणेकरून आपल्या ज्या टेस्ट आहे ती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सोडवावी. आणि या व्हिडिओला जर तुम्ही अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, परंतु जर या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, 15 तारखेला सुद्धा एक मी छोटा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर टाकेल जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पण तुम्हाला काय करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट मिळत राहतील. एक एक अपडेट त्या ठिकाणी मी टाकेल. काही जर परीक्षेमध्ये चेंज झाला तो सुद्धा मी त्या ठिकाणी तुम्हाला टाकेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.